तर आता आपण आपल्या घरी पोहोचणार आहे. वा वा वा, छान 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 छान. एवढं सर्व बघून तुम्हाला वाटलंच असेल नाही काय करणार आहे. इकडे बाहेर दुकान घालून बसणार आहे बिस्किटांचं. पहिला तुमचा गणपती काढला, पहिला तुमचा काढला. काय उघडा दिसताय उलाड्याचे असता ना. हा बरोबर. 1.5 दिवसाची रजा ग बाय, जा आपल्या मायेरी. तो 10 वाले 2 मारी द्या ना. तर आता आपण आपल्या घरी पोहोचणार आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता मी आपल्या डॉगसाठी बिस्किट सुद्धा घेतलेलं आहे. हा छोटू, हा छोटू, आणि इकडे आपलं घर मोठू. वा वा वा, छान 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 छान. आपली गाडी सुद्धा आहे समोरच. समोर बघा किती छान वाटतंय. लाकडं जमा झालेली आहेत.
तर फायनली घरी आलेलो आहे. आता बघा मी आपल्या बेडरूममध्ये आहे आणि जरासं दमलो आहे बघा. ट्रेनमध्ये कितीही असलं तरी तिथं सिटिंग होती, तरी मी वरती त्या जे असं आपले कपडे म्हणजे बॅग्स ठेवतात ना, तिकडे मी जरा हाईटवर जाऊन झोपलो होतो. पण ते कसं पाठीला लागत होते, एवढी काय झोप झाली नव्हती. पण आल्याला झोपलो. आणि इकडे व्हिडिओ का चालू केला तुम्हाला एक सांगायचं आहे की बाहेर आपले डॉग्स आले आहेत आणि मी फक्त त्यांना आवाज दिला, ते असे कावरे बावरे झाले. अरे कुठून आवाज आला असं दाखवतो बघा. इथून दिसत नाही, आपण बाहेर जाऊया आणि त्यांच्यासाठी जे आणलंय खायला ते आपण देऊया. आपण बघूया हाय काय इकडे. बुबू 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 बुबू, हे बघा किती एक्साइटेड आहे. त्याची टेल बघा, टेल बघा. बुबू कुठे होती बुबू, तू कुठे होती तू? एवढी खुश एवढी खुश आहे बघा. अंड्या खाऊन आणल्या. चला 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 चला. कुठे होती बुबू तू? कुठे होती तू? बुबू कुठे होती? केवढी भूक लागली बघा तिथे. तिने ऍक्च्युली स्मेल घेऊन इकडे आली है ना बघू. तर इथे बघा खूप दिवसांनी गाडी स्टार्ट केली आहे आणि स्टार्ट करूनच ठेवली आहे. आता जरा एका कामासाठी मी बाहेर जातो. काय काम आहे ते तुम्हाला दिसणारच. आणि आपलं घर या साईडून बघा, वरतीसुद्धा जाऊन आणि बाजूलासुद्धा जाऊन मी आजूबाजूला काय कसं झालं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. म्हणजे कधी पण घरी आल्यावर ना काय काम असतंच. ते काम केल्याशिवाय आपण पुढे नाही जाऊ शकत. काय पडलं. तिथे बघा मी 3 कारणासाठी गेलो होतो. एक पेट्रोलसाठी, एक आता माझा इंटरनेट चालू नाही. हां थांब, इंटरनेट चालू नाही, व्हिडिओ अपलोड होत नाही म्हणून सायबर कॅफे ते पण बंद. आणि तिसरा म्हणजे शॉपिंग. आता आपण गणपतीला बघायला जाणार आहे ना प्रत्येकाच्या घरी, तर काय ना काय दिलं पाहिजे आपण त्यांना. तर राहू दे. चला चला गेट उघडा. चला दोघांनी गेट उघडा. काय गेट उघड, गेट उघड. हां वरड फक्त, गेट नको उघडू. शॉपिंग झालेली आहे. काय आणलं ते दाखवतो. हे बघा पाठीपुढे पाठीपुढे. तर बेसिकली मी काय आणलंय तुम्हाला दाखवतो आणि पटकन दाखवतो, कारण मला हे पटकन न्यायचे नाही तर आपले गणपती बाप्पा 5 दिवसाचे गणपती बाप्पा विसर्जन होऊन जातील आणि आपण इकडेच बसून राहू. काढून घेतो पटापट. तर इकडे बघू शकता मी काय आणलेलं आहे. इकडे एवढं सर्व बघून तुम्हाला वाटलंच असेल नाही काय करणार आहे मी, तर बरोबर तुम्ही गॅस केलेला आहे. मी इकडे बाहेर दुकान घालून बसणार आहे बिस्किटांचं. तर इथे आमच्या घरासाठी फक्त हे 2 वस्तू आणलेले आहेत. हे तुम्हालाही सांगायचं, इथे बघा हे जे आहेत ना आपले इकडे असे टाकून ठेवले होते. असे प्रत्येक ठिकाणी मी एक एक टाकून ठेवले होते. आणि आत्ता मी आलो आहे ना तर बघितलं जिकडे जिकडे टाकलं आहे ना तिकडे तिकडे जास्त म्हणजे
बुरशी नाही लागली आणि किंवा घाण नाही झालं. हेच मी आपल्या फ्रीजमध्ये सुद्धा टाकून ठेवलं तर एकदम छान. तर मी परत जेव्हा मुंबईला जाणार आहे त्यावेळी मी परत टाकून ठेवणार आहे. आणि तुम्हाला सांगायचं आहे, सकाळी ट्रॅव्हलिंग केली, काम केलं, जाऊन आलो, इकडे तिकडे गेलो, पण मी काहीच नाही खाल्लेलं आहे. ते फक्त शिरा खाल्ला ना ट्रेनमध्ये तेवढाच. आणि मग आज जरा हेल्दी राहायचं आणि उगाच बाहेरचं काय खायला नको म्हणून मी छास पितो असं. हा पूर्ण पॅकेट मी पिणार आहे, पण सर्वात आधी काय आणलं अजून दाखवतो तुम्हाला. तर एक हा मोठा पार्ले, 2 3, 1 2 3, ओके, 1 2 3. हे एक घरी जाणार, हे एक घरी जाणार आणि हे एक घरी जाणार. आणि ह्याच्यानंतर तुम्ही म्हणाल की मग तुम्ही फ्रूट्स का नाही दिले. मी तुम्हाला एक सांगतो, गावातली माणसं ना सकाळी जेव्हा चहा घेतात ना तर त्यांना काहीतरी असं बिस्किट असं लागतं. आणि मी ह्याच्या अगोदर तुमच्या सजेशन्सवरती ना मी त्यांना ॲपल आणि असे फ्रूट्स दिले होते, पण ते खात नाही ते. म्हणजे मी बघितले ना ते तसेच पडून राहतात. म्हणजे इंटरेस्टने हे खातात. म्हणजे म्हणून मी त्यांना जे आवडतं ना म्हणून ते मी त्यांना देतोय. तर हे कुठे काय राहिलं ते तुम्हाला दिसेलच. तर आत्ता कुठे जातो बघा. सर्वात आधी आपण जो गणपती बघणार आहे तो म्हणजे आपल्या काव्याच्या घरचा. तर चला, पहिली वस्तू हा माझा ताट आहे आणि हे माझ्या ताटावरती आपलं काय काय ठेवताना कसं आहे ते. चलो. वहिनी बऱ्या आहेत ना? सगळं आधी सांग मला. काय वहिनी बऱ्या आहेत ना? बरे आहे. बरी, काजल मस्त आहे, सगळी आहेत ना बरी. आणि हा आमचा गणपती आता ऑलमोस्ट म्हणजे आता आपलं विसर्जन होणार आहे ना. हा, विसर्जन होणार आता. हा, म्हणून त्यांनी असं खाली काढून ठेवलंय. काढलेला आम्ही आणि हा आता. यांचा डेकोरेशन. हा, उत्तर पूजा केलेली आणि खाली काढलेला गणपती. हा, ठेव ठेव. हा, काम हळद पिंजर देते, नमस्कार कर. बसलेलाच असतो जास्त करून, कारण खाली खूप अडचण आहे, उतार आहे ना, हातावरून नेता येत नाही गाडी. सुखी राहा, आनंदी राहा. आणि पुढच्या आणि पुढच्या वर्षी छानस येऊ दे ना. 3 दोघांमध्ये एक अजून हवं. हा, पुढच्या वर्षी चांगलं एक छान. जनरली आलो मी, रिझर्वेशन नाही झालं माझं. मी 3 गोष्ट केले. गणपती बाप्पाला गोड आणि काव्याला चिप्स आणि आपले जे घरातले असतील त्यांना स्नॅक्स. आणि आमच्या बुबूंसाठी काय स्नॅक्स आहे. चला चला, आता मला दुसरीकडे जायचं. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की आपल्या मुंबईची पद्धत वेगळी असते, गावची पद्धत वेगळी असते. म्हणजे आता विसर्जन होतं ना, आता मी बघितलं ना ते वेगळ्या प्रकारे डान्स करत गेले म्हणजे विसर्जनाला. तर खूप छान वाटलं. जरा ताक पिऊन घेतो, मग आपल्याला आजी आत्तेकडे जायचं आहे. आणि कोणतीही लिक्विड वस्तू तुम्ही जेव्हा पियाल ना, म्हणजे पाणी असो किंवा ताक असो किंवा XYZ, तर गुटगुट करून पिया. आणि हे थम्सअप पेप्सी नाही पियायचं, थम्सअप कोको कोला. खिडकी बंद, फॅन बंद, लाईट बंद. या 2 बॅग्स घ्यायचे, हेल्मेट घ्यायचं आहे, चावी घेतलेली आहे. आतले लाईट्स फॅन बंद सर्व. हे पण स्विच ऑफ. ओके, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया. जरा तुम्हाला गाडीचा आवाज येईल. त्याला आता आपण निघालो आहे. आता आपण डायरेक्ट आजी आत्तेच्या घरी जाऊ. आणि जर मला कुठे मध्ये असं विसर्जनाचं काही दिसलं तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. बुबू बुबू, बाय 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 बाय.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 10 दिवसांचा पाहुणा आला भक्तांच्या घरोघरी, भक्तांच्या घरोघरी, भक्तांच्या घरोघरी. मनोबळे हो देवाला पूजती सारे हे नरनारी, सारे हो नरनारी. तर इथे बघा मी परत पहिली एक रिक्वेस्ट केली होती आणि आता परत एक रिक्वेस्ट केली मी यांना की मला जरा काहीतरी वाजून दाखव. इथे बघा मी पार्टी 2 जणांना रिक्वेस्ट केली, दोघांच्या ग्रुपला, आणि दोघांनी खूप चांगलं काहीतरी आपल्याला वेगळं दाखवलं. मी गाडी बंद करण्याकरता मध्ये स्टार्ट नव्हते की म्हणजे इलेक्ट्रिक स्टार्ट होत नाही. आणि इकडे तुम्ही ग्रीनरी बघू शकता. वा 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 एकदम छान. तर त्याच निमित्ताने आपल्याला पण काहीतरी वेगवेगळं बघायला मिळतं आहे. आता तुम्हाला एक दाखवायचं आहे बघा, पावसामध्ये नदी बघा किती भरलेली होती आणि तीच नदी आता माझ्या साईडला आहे, तुम्ही बघू शकता. ती एकदम शांत आहे बघा. चला आता आपलं गणपती विसर्जन आपलं तिकडे होणार आहे. कधी हे करणार? आता विसर्जन होईल थोड्या वेळात. डेकोरेशन पण केलं सेजन आमच्या आत्तेचा गणपती. आणि आज 5 दिवस झाले, आज 6वा दिवस ना? होय, तुम्ही बरे आहे? मस्त हिरवेगार. द्या मोदक द्या, प्रसाद. अरे वा, हे वाटायला सर्व वाटायला ऍपल वाटायला घे. आपण तुकडे केले होते माहिती, फुकट गेले होते जास्त. मग आता हे डायरेक्टच द्यायचे कधी पण, म्हणजे कसं आता नाही खाल्लं तर नंतर तरी खाऊ शकतात ना. बरोबर. मोदक खाल्ला एकदम मस्त होता. आता पार्टी ना डोलचा आवाज येतोय ना, बघूया काय आहे. बंद झाला. आता बघा कोकणातल्या वेगवेगळी पद्धती आम्ही तुम्हाला दाखवतो. आता इकडे आमचं गणपती विसर्जन होतोय. वा वा वा, नवीन देवारा किती छान सजवलंय बघा. आउटरला लाईट्स लावलेत ना. आणि आपली आता गणपती खाली बसवलेत. आता हे खाली जातील तेव्हा आपण बघूया. पहिला तुमचा गणपती काढला, पहिला तुमचा काढला. आता इथे बघा असा, आता आपला हा पहिला असा गणपती गेला. असे सर्व गणपती गावातले सर्व जॉईंट होणार आणि पुढे जाऊन एकत्र सर्व हे होणार.
मी तुम्हाला गाव्याचं गणपती दाखवलं, मग येताना 2 वेगवेगळी पद्धत दाखवली. मग आता आपल्या आत्याचं घर आपण बघितलं. आता एवढं कमी आहे तरी आपण आजी आत्याच्या घरी जाऊया आणि त्यांना पण सरप्राईज देऊया, कारण कोणालाच माहिती नव्हतं की मी येणार आहे इकडे. बाईक इकडे रेडी आहे आपली ॲक्टिवा, बघा काळोख झालं पूर्ण. आणि आपली खाऊची पिशवी पण एक करून खाली होते. आता हे जेवढं लास्ट राहिलं हे सर्व आजीच्या घरी. तर इथे बघा आपण गावीच आहे आणि वेगवेगळे आपण गणपती बघतोय ना. तर मी इकडे बाहेरून बघितला होता, तर डेकोरेशन मला खूप आवडलं. तुम्हाला सुद्धा दाखवतो. आणि ज्यांनी बनवलं ना त्यांना मी समोर ठेवलं आहे. तुमचं नाव काय? माझं नाव वेदांश नाकरेकर. आणि तुमचं? मयुरेश नाकरेकर. सबान सांग वेदानी बाळचं सांग ना. बाबी आहे ना. चला गणपती सोडून आला 5 दिवसाचे. आणि तुमचे गणपती कुठे? आपले गणपती कुठे आहेत? आपले का आता बसले सुवासनावर. हे बघा आता सुवासनावर जसं आमची गौराबाई गेली. हा मग गौराबाई गेली ना. काय उघडा दिसताय उलाड्याची असता ना. बरोबर. 1.5 दिवसाची रजा ग बाय. जा आपल्या मायेरी. 1 दिवस आली होती. मस्त. सजावट बघा कोणी केलेले? सजावट आत्याने केली. आत्याने केलेली आहे एकदम भारी. 3:30 वाजेपर्यंत केले. 9 वाजल्या 10 वाजल्यापासून. तू काय आता येत नाही. सरप्राईज. नाही कालोख. हे ह्याच्यात काय? काय तू बघते आता. पाणी आहे जरा बाबी. अरे दुकान नाही पडलं गे. ते हे नाही. हे काय? हे माझा सत्ती काय छत्री माझी. छत्री बघितली पाहिजे. ते कुठलं? हे कोण खातं? आम्ही अजून काय? हे सर्व तुमचंच आहे. अरे बापरे. पार्ले बरेच दिवसांनी आली. मोठी पोरगी. काल मोठी पोरगी. आणि मोठा बडा पॅक. आणखी काय? आणखी हाय काजू कतरी. काजू कतरी आहे. हो देवाच्या पुढ्यात ठेव. चला काय या. देवाला गोड आणि ज्यांना ज्यांना जे आवडतं ते. गणपती बाप्पा मोरया.